जय शिवराय भावना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आर्ची क्रिएशन मराठी आणखी नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर भावना आजचा व्हिडिओ खूपच जबरदस्त झालेला आहे। तर आजचा व्हिडिओ आपण हॅपी ॲनिव्हर्सरी याच्यावरती बनवलेला आहे। तर भावना आजच्या व्हिडिओला अजून लाईक नसे केले तर क्लिक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं असे नवीन प्रकारचे टेक्स्ट व्हिडिओ एडिटिंग इथं रोज शिकवत असतो। तर भावना आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मॉड्यूल्स केले असेल ते सर्व मॉड्यूल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल। तर भावना तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या, तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो। आणि भावना तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही अडचण नसल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो। चला तर मग भावना जरासे वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया। सर्वात पहिले आपल्याला अलाइट मोशन ओपन करून घ्यायची आहे। अलाइट मोशन ओपन केल्यानंतर आपल्याला अलाइट मोशन टॅबमध्ये बुकमार्क प्रीसेटिंग आणि शेकपिक प्रीसेटिंग इम्पोर्ट करून घ्यायची आहे। इम्पोर्ट करून घेतल्यानंतर सर्वात आधी आपल्याला इथं बुकमार्क प्रीसेटिंग ओपन करून घ्यायची आहे। बुकमार्क प्रीसेटिंग ओपन केल्यानंतर काय करायचं, प्लसवरती क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये जाऊन आपल्याला तिथे आपण एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ आपल्याला तिथं सर्वात पहिले ॲड करून घ्यायचा आहे आणि समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे आणि तिथून त्याचा एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो आपल्याला तिथं कट करून घ्यायचा आहे। कट करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं कशा पद्धतीने फोटो ॲड करायचे आहेत। सर्वात आधी आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर सर्वात आधी आपल्याला इथे एक इमेज आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे। इमेज घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं हे मधातली बीट आपल्याला सोडून द्यायची आणि त्या समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे आणि तिथून त्याचा एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो आपल्याला तिथं कट करून घ्यायचा आहे। इथं हा एक इमेज ॲड केल्यानंतर काय करायचं आहे, परत प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर दुसरा फोटो घ्यायचा आहे। दुसरा फोटो घेतल्यानंतर काय करायचं आहे, आता आपल्याला इथं मधातल्या 2 बीट सोडून द्यायचे आहेत आणि तिसऱ्या बीटपर्यंत जाऊन तो इमेज आपल्याला तिथपर्यंत वाढवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने। त्यानंतर या 2 बीटपर्यंत यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर तिथं आपल्याला दुसरा फोटो ॲड करून घ्यायचा आहे आणि आपल्याला 3 डॉटवरती क्लिक करून अशा पद्धतीने फोटो ॲड करून घ्यायचा आहे आणि आपल्याला परत मधातली बीट सोडून इथपर्यंत आपल्याला फोटो ॲड करून घ्यायचा आहे। फोटो ॲड करून घेतल्यानंतर काय करायचं, इथं आपल्याला जोडजोड बीट दिलेली आहे, तर इथं काय करायचं आहे, आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जाऊन आपल्याला काय करायचं आहे, तिथं आपल्याला एकच फोटो ॲड करून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने तिथं फोटो ॲड करून घ्यायचा आहे। त्यानंतर परत या बीटपर्यंत यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला तिथे एक दुसरा फोटो घेऊन घ्यायचा आहे। दुसरा फोटो घेऊन घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथे या मधातल्या आता 2 बीट सोडून द्यायचे आहेत आणि तिसऱ्या बीटपर्यंत तो फोटो वाढवून घ्यायचा आहे। वाढवून घेतल्यानंतर परत आपल्याला इथे या 2 बीटपर्यंत यायचं आहे आणि आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करून एक फोटो तिथं घेऊन घ्यायचा आहे आणि फोटो घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं आता या बीटपर्यंत आपल्याला तो फोटो हा फोटो आपल्याला वाढवून घ्यायचा आहे। अशा पद्धतीने आपल्याला तिथं फोटो ॲड करून घ्यायचे आहेत। तर लास्टपर्यंत अशाच पद्धतीने आपल्याला तिथं फोटो ॲड करून घ्यायचे आहेत। तर मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि आपले सर्व फोटो तिथे ॲड करून घेऊन घेतो। तर बाना आपले सर्व फोटो इथे ॲड करून झालेले आहेत। तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व फोटो तिथं ॲड करून घ्यायचे आहेत। तर आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे। स्टार्टिंगला यायचं आहे आपल्याला इथं 5.22 सेकंदापर्यंत यायचं आहे। त्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे ब्लॅक शॅडो इमेज घ्यायचा आहे। ब्लॅक शॅडो इमेज घेतल्यानंतर 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि आपल्याला पिन कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचा आहे, थोडासा आपल्याला वाढवून घ्यायचा आहे। त्यानंतर काय करायचं आहे, परत प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर आपण एक टेक्स्ट PNG दिलेला आहे, तो आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचा आहे आणि मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे, थोडासा लहान करून घ्यायचा आहे आणि आपल्याला टेक्स्ट PNG आपल्याला इथं असं इथं आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे। इथं ॲड केल्यानंतर आपल्याला व्हिडिओच्या लास्टपर्यंत जायचं आहे आणि तिथपर्यंत आपल्याला टेक्स्ट PNG तिथं वाढवून घ्यायचं आहे। वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं आता शेकी पिक द्यायचे आहेत। तर आपल्याला शेकी पिक कशा पद्धतीने द्यायचे आहेत, तर आपल्याला इथं बॅक घेऊन जायचं आहे। बॅक आल्यानंतर आपला शेकी पिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं या 3 नंबरच्या इमेजपर्यंत यायचं आहे। 3 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे। त्यानंतर परत बॅक यायचं आहे, परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं यायचं आहे 5.22 सेकंदापर्यंत यायचं आहे। 5.22 सेकंदापर्यंत आल्यानंतर आपण जो टेक्स्ट PNG ॲड केलेला आहे त्याच्यावरती टच करून आपल्याला तो इफेक्ट तिथं पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे। पेस्ट इफेक्ट केल्यानंतर जो स्टाईल दिसत आहे तुम्हाला, त्या स्टाईलचा डोळा जो आहे तो आपल्याला तिथं ऑफ करून घ्यायचा आहे। त्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथे बॅक येऊन जायचं आहे आणि परत आपला शेकी पिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे।
ओपन करून घेतल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला इथं या 1 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे यायचं आहे. आपल्याला यायचं इथं 7.4 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि त्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट इफेक्ट करून द्यायचं आहे. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर आपल्याला त्याच्या वरचा फोटो सोडून द्यायचा आहे आणि परत इथं आपल्याला इथं या समोरच्या 2 इमेजेसला तो इफेक्ट आपल्याला पेस्ट करून द्यायचा आहे. आपल्याला फक्त जिथं आपण 2 बीट दिलेले आहेत तो इमेज आपल्याला फक्त तिथे एक सोडून द्यायचा आहे. हा 2 बीटवाला इमेजेस सोडून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं फक्त सिंगल बीटवाला जो आपण खालचा इमेज ॲड केलेला आहे त्या खालच्या इमेजेसला आपल्याला इथं फोटो ॲड करून द्यायचा आहे आणि जिथं तुम्हाला सिंगल असा इमेजेस दिसणार आहे त्या इमेजला पण आपल्याला तो इफेक्ट तिथं लास्टपर्यंत पेस्ट करून द्यायचा आहे. अशा पद्धतीनं आपल्याला तो लास्टपर्यंत इफेक्ट तिथं पेस्ट करून द्यायचा आहे. हा इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर परत बॅक यायचा आहे आणि परत आपला शिकीपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं आता या 2 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं यायचं आहे 5.22 सेकंदापर्यंत यायचं आहे. तिथं आल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला इथं या पहिल्या इमेजवरती टच करून आपल्याला तो इफेक्ट तिथं पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. तिथे इफेक्ट पेस्ट केल्यानंतर काय करायचं परत आपल्याला इथे एक्स्ट्रा 2 बीट आपण दिलेला आहे त्या इमेजवरती आपल्याला टच करून तो इफेक्ट आपल्याला तिथे पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथे समोर यायचं आहे. परत इथे एक्स्ट्रा 2 बीट दिलेले आहेत त्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे आणि इफेक्ट आपल्याला तो तिथे पेस्ट करून द्यायचा आहे. तर लास्टपर्यंत आपल्याला जिथे तिथं एक्स्ट्रा 2 बीट दिलेले आहे आता वरच्या फोटोला आपल्याला तो लास्टपर्यंत इफेक्ट तिथं पेस्ट करून द्यायचा आहे. इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर काय करायचं परत आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आपल्याला इथे यायचं आहे आता 5.22 सेकंदापर्यंत यायचं आहे. इथं आल्यानंतर काय करायचं आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपण तिथे फोटो ॲड केलेला नव्हता तर आपल्याला तिथे एक फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तर कोणता पण एक फोटो घ्यायचा आहे आपल्याला तिथं आणि आपल्याला काय करायचं आहे त्या फोटोवरती टच करून ठेवायचं आणि आपल्याला इथं अशा पद्धतीनं खाली सरकवून घ्यायचं आहे. खाली आपण जो इमेज ॲड केलेला आहे त्या इमेजच्या खाली आपल्याला तो घेऊन घ्यायचा आहे. आपण पहिले फोटो ॲड केलेला नव्हता तिथं आता करून घ्यायचा आहे. आपण विसरलो होतो. त्या इमेजला आपल्याला कोणता इफेक्ट द्यायची गरज नाही आहे, फक्त आपल्याला तिथे इमेज आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. तर आपल्याला त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला इथं आपल्याला आपण जो वरच्या फोटोला आता इफेक्ट दिलेला आहे तर आपल्याला काय करायचं आहे त्या फोटोवरती आपल्याला टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं एक्सपोजर गामा हा इफेक्ट आपल्याला घेऊन घ्यायचा आहे. इफेक्ट घेतल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला इथं या बीटचे समोर यायचं आहे. समोर आल्यानंतर तिथे एक प्लसचा टॅप द्यायचा आहे. प्लसचा टॅप दिल्यानंतर ते बीटच्या समोर पण आपल्याला तिथे एक प्लसचा टॅप द्यायचा आहे आणि आपल्या बीटपर्यंत येऊन परत एक प्लसचा टॅप द्यायचा आहे आणि आपल्याला एक्सपोजर गामा जो इफेक्ट आहे तो असा आपल्याला वाढवून घ्यायचा आहे. प्रत्येक बीट डबल बीटच्या समोर आपल्याला अशाच पद्धतीने तो इफेक्ट तिथं देऊन द्यायचा आहे. अशा पद्धतीने तो इफेक्ट आपल्याला तिथे तयार करून घ्यायचा आहे. इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे आणि एक्सपोजर गामा आपल्याला तो इफेक्ट तिथं घेऊन घ्यायचा आहे. घेतल्यानंतर काय करायचं आहे एक प्लसचा टॅप द्यायचा आहे आणि आपल्या बीटच्या समोर पण एक प्लसचा टॅप द्यायचा आहे. आपल्या बीटपर्यंत येऊन परत एक प्लसचा टॅप देऊन आपल्याला एक्सपोजर असा इफेक्ट वाढवून घ्यायचा आहे. तर आपल्याला जेवढं पण आपण डबल बीटवाले इमेजेस आहेत अशा पद्धतीने तिथे इफेक्ट आपल्याला देऊन द्यायचा आहे. तर मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व इमेजेसला तो इफेक्ट तिथं घेऊन घेतो. तर पण आपल्या सर्व इमेजेसला तो इफेक्ट आता देऊन झालेला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे त्यानंतर परत द्यायचं आहे. परत आपला शिकीपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं खाली 3 लेअर दिलेले आहेत. त्या 3 लेअरवरती आपल्याला इथं लॉंग प्रेस करून ठेवायचं आहे आणि आपल्याला इथे ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करून कॉपी 3 लेअर करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक येऊन जायचं आहे. परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर 3 लेअर आपल्याला तिथं पेस्ट लेअर करून द्यायचे आहेत आणि आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत यायचं आहे. लास्टपर्यंत आल्यानंतर 3 लेअर जे आहेत आपल्याला तिथपर्यंत अशा पद्धतीने वाढवून घ्यायचे आहेत. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आपल्याला इथं आता व्हिडिओ गॅलरीमध्ये शो करून घ्यायचं आहे.
तर आपल्याला काय करायचं आहे, ते सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे त्याच्यावरती टच करायचं आहे आणि व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला पाहून तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर क्लिक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.